साहिल शेवटचा षटक हाणामारीचा षटक असेल तर साहिल कडे मात्र जिम्मेदारी सोपवलेली आहे. भवितव्य वेळ साहिल कडे कमीत कमी धावा रोखण्याचं काम मात्र करावा लागेल ते साहिलला. या दरम्यान आदरणीय वीरेंजी दयानंद जी चोरगे साहेब इथे मात्र उपस्थित झालेले आहे. त्यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. विकेट चे पतन होते, फलंदाज बाद होते, तो मात्र शुभा अकबर चषक 2022 मध्ये मनपूर्वक सहर्ष असा हार्दिक हार्दिक स्वागत. वेलकम सुस्वागतम सुस्वागतम. एक डॅशिंग पर्सनॅलिटी ने आपण आमच्या व्यासपीठावरती पाहतोय. सन्माननीय आदरणीय वीरेंजी दयानंदजी तो चोरगे साहेब यांचं शुभ आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक सहर्ष असा हार्दिक हार्दिक स्वागत. साहिल गोलंदाज आहे. शेवटचा षटक खूप दबावाखाली मात्र षटक टाकावं लागेल. पहिल्या चेंडूवरती मात्र फलंदाज बाद केलाय तो म्हणजे सूरजला. दुसरा लगातारचा चेंडू जर विचार केला तर डॉट चेंडू नवीन फलंदाज आपण पाहतोय पंकज. तर याच दरम्यान आपण पाहतोय सदानंदजी कोणकर साहेब नांदकर गावचे एक बिग सपोर्टर आहेत. जर का गाव दिवी नांदकर टीम इथे मात्र चॅम्पियन झाली तर त्यांना मात्र रोख रक्कम 1000 रुपये कॅश दिली जाईल त्यांच्या माध्यमातून. बिग सपोर्टर त्या टीमचे आहेत. जिथे जिथे मात्र स्पर्धा असते तिथे मात्र आपण त्यांना पाहत असतो. एक क्रिकेटवरती असलेलं त्यांचं प्रेम सदानंदजी कोणकर साहेब हे कुठे असतील त्यांनी मात्र आमच्या व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. तीन चेंडूंमध्ये आतापर्यंत कुठल्याही प्रकारची मात्र धाव दिली नाही ती म्हणजेच खारबॉस संघाला पूर्णपणे जखडून ठेवले आहे. फलंदाजांना सूरजला बाद केला त्याच्यानंतर पाठोपाठ मात्र जर विचार केला तर पंकजला सुद्धा बाद केलाय. नवीन फलंदाज मैदानावरती दाखल झाले म्हणजेच परेश. नो स्ट्राईकला अजूनही मयूरला आपण पाहतोय त्याच्याकडे तेवढी क्षमता आहे. जर का या षटकातील चव्हाण सर जर का त्याला 2 ते 3 बॉल जर खेळायला मिळाल तर नक्कीच एक सन्मानजनक धावसंख्या उभारू शकेल. परंतु नॉन स्ट्राईकला आहे त्याला त्या स्ट्राईकलाच मात्र ठेवावं लागेल. हे साहिलकडे मात्र तेवढी क्षमता असायला हवी. इथं मात्र हवे बॅटने खेळण्याचा प्रयत्न पाहायचा धाव चिकचा संभ चला बॅट्समन पाठवायचा आहे. खारबाव टीम आपण त्वरित वेळ घेऊ नका.
31 धावांवरती आपण पाहतोय धाव संख्या कारबा संघाचे। आता मात्र करूया मरोशी स्थिती आले मेगा फायनलचा मॅच 3 षटकांमध्ये 31 धावा होत्या। आतापर्यंत साहिलने काय गोलंदाजी केली आहे, कुठल्याही प्रकारची धाव दिलेली नाही आणि 3 विकेट या षटकामध्ये मात्र त्याने कॅरी केले। जर का साहिलची गोलंदाजी जर आवडली असेल तर मित्रांनो मात्र साहिल ने खूप गोलंदाजी चांगली केलेली आहे। साहिल साठी इथे पारितोषिक आलेला आहे सन्माननीय अक्षयजी थिटे यांच्याकडनं, स्वतः कॅच झेल पकडलेला आहे त्याच्याकडनं 500 रुपयाचा रोख पारितोषिक मात्र साहिलला देण्यात आले। मॅच संपल्यानंतर 5 चेंडू अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची धाव दिली नाही। आजच्या दिवसामध्ये जर 54 सर विचार केला तर राणा संघाच्या प्रणयने मेडन शतक हातलं होतं, तर आजच्या दिवसामधील प्रणयच्या नावावर मेडन शतक आहे। साहिल आतलो का पायचा इथे हा चेंडू मात्र लेग स्टंपला पिचिंग केला आणि वाईट चेंडू, अतिरिक्त एक धाव मात्र मिळेल ते कारबोस संघाला। करण येतोय आपण पाहतोय दहावे स्थान होते चरण आहे फलंदाज इथे मात्र होतो अशा रीतीने मात्र पहिल्या सत्राचा खेळ समाप्त झालेला आहे। धाव संख्या धाव फलकावरती लावली जाते ती 32 आणि येणाऱ्या 24 चेंडू मध्ये 33 धावा बनवायच्या त्या गावदेवी नांदकर टीमला चॅम्पियन बनवण्यासाठी 33 धावा होतील का या